तर आता आम्ही सांगली घाटावर आलेलो आहे. लपून छपून कसं तर आलेलो आहे. इथं यायला परमिशन वगैरे नाही आणि हा व्हिडिओ आम्ही एक आठवण म्हणून बनवणार आहोत. आज डेट आहे 31 जुलै 2024चा महापूर आहे आणि मी आणि आशिष बसलेलो आहे इथं आणि आमच्यासोबत तिसरा मित्र पण बसलेला आहे, प्रशोद. असं जस्ट किडिंग. अँड चला, हा व्हिडिओ आम्ही कधी पोस्ट करेल हा सांगता येत नाही, पण बेसिकली एन्जॉय करण्यासाठी आलो आहे, व्ह्यू वगैरे बघायसाठी आलो आहे आणि आशिष सोबतच आहे माझ्या. 31 जुलै 2024 डेट लक्षात ठेवा. आता परत कधी आम्ही पोस्ट करेन सांगता येत नाही. आणि तो जे झाड बघत आहे ते जे झाड तुम्हाला दिसते ते 2005 आणि 2019च्या पुरामध्ये पण पडलेलं नव्हतं, पण यावेळी पाण्याचा प्रवाह खूप जास्त होता आणि ते प्रवाहामुळं ते झाड पण पडलेलं आहे. आयर्विन पूल पण बघू शकता तुम्ही. चला, बाय बाय.